अवकाळी पावसामुळे व कायर वादळामुळे जिल्ह्यातील भात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। त्यामुळे चाऱ्याची नुकसान भरपाई देण्याबरोबरच 2000 रुपये प्रति गुंठा शेती नुकसानीची भरपाई देण्याची मागणी आम्ही शासनाकडे करणार आहोत, अशी भूमिका आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत दुग्ध व्यावसायिक संघाच्या माध्यमातून करण्यात आली। तालुक्यातील दुग्ध सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी आज येथे पत्रकार परिषदेत घेतली। यावेळी ते बोलत होते। यावेळी दुग्ध सहकारी संस्थांचे संतोष सावंत, गुरुनाथ पेडणेकर, प्रमोद गावडे, प्रमोद सावंत, रवींद्र म्हापसेकर, प्रवीण देसाई, हरिश्चंद्र तारी, शांताराम बांदिवडेकर, ज्ञानेश परब आदी उपस्थित होते। कालचा जो कोल्हापूर सांगलीचा दुष्काळ आणि त्याचा संपूर्ण जिल्ह्यात राज्याचे परिणाम झाले, त्याच्यापेक्षाही आज शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर झालेली आहे। कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात ना एक 8 दिवस नाही तर 4 दिवस पुरणारं अन्न शिल्लक आहे। कारण नेमकं धान्य शिल्लक नाही आहे शेतकऱ्यांच्या घरात, ही परिस्थिती आहे। पुढे शेतकरी करणार काय असा त्यांचा शेतकऱ्यांवर प्रसंग आलेला आहे। आणि त्याचबरोबर गुरढोरांची परिस्थिती तीच झालेली आहे। जेवढ्या गांभीर्याने तो त्या दुष्काळावर बघितलं गेलं, त्याच गांभीर्याने कोकणातील दुष्काळावर बघितलं जावं शासनाकडून, हा हेतू आहे। आणि जो जिल्हा बँकेने कन्सेप्ट वापरला, जिल्हा बँकेने स्वतः जिल्हा बँकेच्या सगळ्या संचालकांनी आपल्या मानधनातील जी रक्कम आहे, जेव्हा बंद होतं पाण्यामुळे, अतिवृष्टीमुळे बंद होतं, त्यावेळी जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, दुग्ध शेतकऱ्यांचं, तर आपले मानधन संचालकांचं किंवा कर्मचाऱ्यांनी जो वाटा काढून तो शेतकऱ्यांच्या थेट खात्यात, म्हणजे आमचा व्यवहारच असा पारदर्शक चालतो दूध सोसायटीचा, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जातात। त्या पद्धतीने डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात गवताला म्हणून, म्हणजे जो चारा नष्ट झालेला आहे त्या स्वरूपात गवताला म्हणून चाऱ्यासाठी वेगळी मदत द्यावी, शेतकऱ्यांना वेगळी मदत द्यावी, आणि जे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत त्यांचंही कर्ज माफ करावं, अशी गांभीर्याने याच्याकडे सरकारने बघावं, या प्रसंगी मी सांगतो। विकास संस्थेच्या माध्यमातून एकत्र आलेलो आहोत। गेले 8-10 दिवस, एवढंच नव्हे तर 8-10 दिवस नाही तर पावसाळ्यामध्ये सुद्धा ऑगस्टमध्ये मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती निर्माण झाली। आणि या पूरपरिस्थितीमुळे आणि या वर्षीचा पडलेला जो पाऊस आहे, या पावसाने गाठलेली उच्चांक पातळी, त्यामुळे पूर्णपणे शेतकऱ्यांची भात शेती ही आज जमीनदोस्त झालेली आहे। अगदी ऐन सीझनमध्ये हातातोंडाला आलेली जी भात शेती आहे, ती भात शेती आज या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतीमध्ये जाऊन बघवेनाशी झालेली आहे। बऱ्याच ठिकाणी शेतकरी अगदी हवालदिल झालेले आहेत। आणि यासाठी दुग्ध विकास संस्था ह्या नव्यानेच या 2-3 वर्षामध्ये आपल्याकडे निर्माण झालेल्या आहेत। आणि या 2-3 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर चांगल्या प्रकारे आपल्या तालुक्यामध्ये 20 संस्था आज दूध संकलन करत आहेत। आणि चांगल्या प्रकारे हा पूरक व्यवसाय आपल्याला पश्चिम घाटावरती ज्याप्रमाणे हा दुग्ध व्यवसाय होतो, त्याप्रमाणे या ठिकाणी हा दुग्ध व्यवसाय व्हावा अशी आम्हा या 20 संस्थांचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी मेहनत आहे। आणि त्या दृष्टिकोनातून पश्चिम घाटावरती शेतीला पूरक असा हा दुग्ध व्यवसाय आहे आणि चांगल्या प्रकारे व्हावा। परंतु आज आपण जर बघितलं तर या पडणाऱ्या अतिवृष्टीमुळे, मोठ्या पावसामुळे आपल्याला या जनावरांना जे मुख्य खाद्य आहे, हे खाद्य आपल्याला डिसेंबरपासून सुकं खाद्य मिळतं। हे सुकं खाद्य आज या जनावरांना मिळणार नाही। पूर्णपणे शेतीमध्ये गवत जे आहे, गवत नाहीसं झालेलं आहे। भात शेती नाहीशी झाल्यामुळे आतापर्यंत पाऊस लागेपर्यंत हिरवा चारा थोडाफार मिळेल, परंतु जे भात शेतीचं सुकं गवत जे आपल्याकडे आपण भात काढल्यानंतर वाळवून ठेवतो, हे या जनावरांना पुढच्या हंगामामध्ये मिळणार नाही। आणि आज आपण जर बघितलं तरी अतिवृष्टीमुळे प्रत्येक संस्थेमध्ये जे गोकुळला दूध जातं, त्यामुळे या ठिकाणी आपल्या तालुक्याचं दूध संकलन केलं जातं। हे संकलन करण्यात येणारं दूध आज त्याची आपण त्या ठिकाणी या गेल्या 8 दिवसाची सरासरी बघितली तर प्रत्येक संस्थेचं सरासरी 20 ते 25% दूध घटलेलं आहे। आणि त्या दृष्टीने आर्थिक स्थिती ही बळकट होण्याचं जर आपण बघितलं तर आज या संस्थांकडे आपण चांगल्या शासनाने सुद्धा अगदी चांगला दृष्टिकोन ठेवून अगदी आर्थिक स्थिती शेतकऱ्यांची भक्कम होण्याच्या दृष्टीने पाहणं गरजेचं आहे। यासाठी शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये पीक कर्ज विकास संस्थांकडून घेतलेलं आहे। काही आमच्या बऱ्याच जवळजवळ 70च्या वर आहेत साहेब, 100च्या वर आहेत एकूण जे आपले दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी आहेत। काही म्हशींचा हा जिल्हा परिषद त्याला अनुदान देते आणि जिल्हा बँकेकडून कर्ज घेतलं जातं आणि ते आपल्या विकास संस्थेवरती
वितरण केलं जातं आणि त्या दृष्टिकोनातून जे कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज, शेती कर्ज आणि म्हैस गाईचं कर्ज यामध्ये शेतकरी आज आपल्याला कर्जबाजारी होण्याच्या मार्गावर आहेत आणि त्या दृष्टिकोनातून शेतीची जी नुकसान भरपाई, ही नुकसान भरपाई शासनाने या शेतकऱ्यांना द्यावी. त्याचबरोबर जी शेती कर्ज आहे, ही शेती कर्ज सुद्धा या शेतकऱ्यांना माफ व्हावं, की जेणेकरून त्यांचा जो संसार आहे हा संसार चांगल्या प्रकारे सुखाचा व्हावं. त्याचबरोबर त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ही आर्थिक स्थितीसुद्धा सुधारावी, की जेणेकरून आपला शेतकरी हा आपल्या भारताच्या विकासाचा कणा आहे. कारण प्रत्येक शेती हा व्यवसाय प्रत्येक शेतकरी करतो आणि त्या दृष्टिकोनातून शासनाकडे आमची मागणी राहील. आणि त्याचबरोबर भविष्यात लवकरात लवकर त्या सावंतवाडीतून सुरुवात केली जाईल, की दूध संकलन जे आहे, दूध संकलन होत असताना एक या संस्थांचा संघ या ठिकाणी स्थापन व्हावा, की जेणेकरून या दूध संस्था ज्या आहेत या संस्थांना येणाऱ्या ज्या अडीअडचणी, या अडीअडचणी एकत्रित येऊन सर्वांच्या अडचणीवर मात करण्यात येईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहील. आणि लवकरच याबाबत उद्या बुधवारी आपल्या तहसीलदार साहेबांना हे निवेदन देण्यात येईल आणि शासनापर्यंत हे निवेदन पोहोचेल. आणि त्या दृष्टिकोनातून सकारात्मक दृष्टिकोन ठेवून शासनानेही या शेतकऱ्यांकडे पाहावं आणि हा दुग्ध व्यवसाय चांगल्या प्रकारे वाढवण्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करावं असे या दिवाळीच्या सणानिमित्त या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत. निश्चितच हे होईल अशी आमची सर्व शेतकऱ्यांच्या आणि आमच्या सर्व दूध संस्थांचे जे पदाधिकारी आहेत यांच्या वतीने आम्हाला आशा आहे. आपण सर्वजण एकत्र या ठिकाणी आलात, आपल्याला आम्ही धन्यवाद देतो आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण असेच राहावं. कारण का शेतकरी आज आपण जर बघितला तर इतर नोकरदार जे आहेत किंवा इतर ज्या संस्था आहेत त्या एकत्र होतात, परंतु शेतकरी वर्ग हा एकत्र होत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून सकारात्मक दृष्टिकोनातून आपण सर्व पत्रकार बंधूंनी या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे पाहावं, की जेणेकरून हा जो आवाज आहे हा आवाज शेतकऱ्यांचा आपल्या संपूर्ण तालुक्याचा आवाज हा संपूर्ण राज्यभर पसरावा आणि संपूर्ण आपल्या जिल्ह्यातीलही शेतकऱ्यांना याचं मदत किंवा याची आर्थिक स्थिती ही उंचावण्यासाठी आपलं सर्वांचं सहकार्य राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो.